नमस्कार. माझं नाव दिगंबर बाबर. आपण पाहत आहात नंदी डेअरी फार्म यूट्यूब चॅनल. या चॅनलवर आपल्याला दूध व्यवसायाविषयी माहिती देण्याचं मी चालू केलं आहे. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये चारा व्यवस्थापन या विषयाविषयी माहिती घेतली होती थोडक्यात. तर तीच माहिती आपण समोर सखोल घेण्याचा आज या व्हिडिओमध्ये घेऊ. तर आपण दूध व्यवसायामध्ये नेपियर म्हणजे आपलं गजरा गवत हे ते लावून दूध चारा आणणं, त्याची कटर करून गाईला टाकणं, याच्यामध्ये दूध उत्पादकांचे बरेच हाल होतात. तर त्यावर उपाय म्हणून मी गेले 2 वर्ष झालं माझ्या गोठ्यावर मुरघास चालू केला आहे. या मुरघासमुळं माझे बरेचसे फायदे झालेले आहेत. पण मुरघास नेमका कशा पद्धतीने करायचा हे एक माझ्या अनुभवातून मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. मी गेले 2 वर्ष झालं 2 एकर मका लागवड करतो. 4 फुटावर ड्रीप केलेला आहे. 4 फुटावर ड्रीप करून एका ड्रीपपासून 1 फूट अंतरावर मक्याचं पीक मक्याची लागवड करतो. त्या मक्यापासून त्या अंतरावरून मक्याला पाणी मिळतं आणि त्याच्यानंतर ती 2 फुटावर जी मका येते त्या मक्याची हार्वेस्टिंग आम्ही आमच्या बाजूला एक हार्वेस्टिंग मशीन आहे त्याच्यातून हार्वेस्टिंग करून घेतो. ज्या मशीनमधून एकदम मक्याचं बारीक बुगा म्हणजे त्याच्यात ते दाणे जे असतात ते दाणे ज्यावेळेस चिकामध्ये असतात त्या दाण्याचा एकदम बुगा होऊन त्या मक्याच्या बाकीच्या कटरला त्याची कोटिंग होते, जेणेकरून की ज्यावेळेस आपण जनावरांना मुरघास देऊ तो मुरघास जनावरांना व्यवस्थिशीर पचला पाहिजे याची आपण मुरघास करते वेळेस काळजी घ्यायला पाहिजे. आणि दुसरा विषय म्हणजे ज्यावेळेस मक्याची लागवड केली त्या मक्याचं कीटकनाशकाने 2 ते 3 फवारण्या करून तिला पाणी देऊन 70 ते 80 दिवसाच्या नंतर ती कटिंगच्या अवस्थेत आल्याच्यानंतर तिची कटिंग केल्याच्यानंतर त्या मक्याला एकदम बारीक क्रश करून ती मका आपल्याला हवाबंद कशा पद्धतीने करायची. तर गेल्या वर्षी मी 1 टनाच्या मुरघास बॅगमध्ये केलं होतं. पण त्या 1 टनाच्या मुरघास बॅगमध्ये ती बॅग एकतर दाबायला पण अवघड जाते आणि नंतर कट करून काढायला पण अवघड जाते. तर त्याच्यावर यंदा मी ह्यावेळेस 5 टनाच्या मुरघास बॅगचा वापर केला आहे. तर मुरघास बॅग आपण थोडक्यात पाहून घेऊ की मुरघास बॅग कशा पद्धतीने भरतात. तर ही 5 टनाची मुरघास बॅग आहे. हिचं जी जाडी आहे ती 500 मायक्रॉनची आहे आणि हिच्यामध्ये जो मुरघास बसतो तो 5 टन त्याची क्षमता आहे. आता आपण मुरघास कशा पद्धतीने बनला आहे हे पाहून घेऊ. तर अलीकडे हे जे मुरघास आहे ही 70 ते 80 दिवसाची जी मका आहे या मक्यामध्ये जेवढे काही पोषक तत्व आहेत हे त्या हवाबंद केल्यामुळे या मुरघासमध्ये दाबले गेलेले आहेत. आणि हे एकदम बारीक बुगा झाल्यामुळे याच्यामध्ये जे दाणे आहेत मकाचे त्या मकाच्या दाण्याचं सुद्धा एकदम त्याच्यातलं दूध आणि पावडर जे आहे त्याची कोटिंग ह्या पूर्ण मक्याच्या मुरघासाला लागलेली आहे. आणि याला माणसाच्या साहाय्याने प्रेस करून 1 वर्षभराचा मुरघास स्टॉक केलेला आहे या ठिकाणी. आता मुरघास आणि बाकीचा सुका चारा देण्याची पद्धत कशी आहे हे आपण समजून घेऊ. तर TMR पद्धतीने मुरघास कसा द्यायचा याच्यावर थोडक्यात आपण समजून घेऊ. तर आपण सुरुवातीला खाली 1 गव्हाचा भुस्सा, सोयाबीनचा भुस्सा आणि हरभऱ्याचा भुस्सा याचं मिश्रण करून खाली 1 थर दिलेला आहे. त्याच्यानंतर याच्यावर नेपियर म्हणजे आपला गजरा गवत याची कुटी करून टाकलेली आहे आणि त्याच्यावरही मुरघासचा थर आहे. म्हणजे याच्यामध्ये सुका चारा, आपला हिरवा चारा आणि मुरघास या तिन्हीचं मिश्रण म्हणजे TMR करून जनावरांना देण्याचं मी माझ्या गोठ्यावर गेली 2 वर्ष झालं करतो आहे. आणि याची रिझल्ट मला बऱ्यापैकी दिसत आहेत. याच्यातून काय व्हायले तर मुरघासमुळं वैरण आणण्याची श्रम आणि जे मुरघासमुळं पोषक तत्व आहेत ते जनावरांना भेटायलेत. आणि दुधाळ जनावरांच्या दुधामध्ये मुरघासमुळं वाढ व्हायली. आणि दुसरा विषय म्हणजे ह्या मिक्स करून जर चारा दिला तर जनावरांची पचनक्रिया बिघडत नाही. जनावरांना एक व्यवस्थिशीर चारा दिल्यामुळं आणि रेग्युलर तोच सारखा चारा दिल्यामुळं जनावरांची जी तब्येत आहे ती व्यवस्थिशीर राहते. दुधात कधी घट आणि वाढ होत नाही. व्यवस्थिशीर सारखं दूध सरासरीमध्ये चालतं. ह्याच चाऱ्यावर आपण वरी गोदरेजच्या कंपनीची गोळीपेंड समृद्धी टाकतो आणि त्याच्यावर कॅल्शियम, खायचा सोडा आणि मीठ टाकून याचं एकदम असं मिक्स करून जनावरांना 2 वेळेस देतो. तर एका जनावराला आपण मुरघास 10 किलो आणि त्याच्यानंतर नेपियर 2 ते 3 किलो आणि हे वाळलेला चारा भुस्सा हे 2 ते 3 किलो. म्हणजे दिवसभरामध्ये एका जनावराला 35 ते 40 किलो आपण पशुखाद्यासकट एका जनावराला देतो. ज्या जनावराचं 20 ते 22 लिटर दूध आहे, जेणेकरून त्या जनावराला कुठलेही पोषक तत्व कमी पडणार नाहीत आणि ते जनावर मेंटेनन्स काढणार नाही, थोडक्यात आजारी पडणार नाही. हा मुरगा हे चारा देण्याची ही एकदम योग्य पद्धत आहे.
गेले मी 3 ते 4 वर्ष झालं या दूध व्यवसायामध्ये आहे आणि दूध व्यवसायामध्ये मी दुसऱ्या पद्धतीचा चारा देऊन पाहितला, जो निकृष्ट दर्जाचा चारा असतो. आता काही पशुपालक आपल्या जनावरांना फक्त भुश्यावर म्हणजे गुळ्यावरच ठेवतात, त्याच्यातून जनावरांना कुठलेही पोषक तत्व मिळत नाहीत. तर त्यावर पर्याय म्हणून आपण सगळ्यांनी माहिती काढून अभ्यासपूर्व चाऱ्याचं नियोजन करावं, जेणेकरून आपल्याला आपल्या जनावरांना व्यवस्थितशीर चारा देता येईल. आता मुरघासबद्दल जर थोडक्यात सांगायचं झालं तर ज्यावेळेस आपण मक्याची लागवड करतो, मक्याची लागवड केल्याच्यानंतर त्या पिकाचं कुठल्याही पिकाचं किंवा कुठल्याही प्रजातीचं एक हे असतं की आपली प्रजात वाढवायची. थोडक्यात मक्याचा एक दाणा जर आपण जमिनीमध्ये टाकला तर त्या दाण्यापासून ते झाड निर्माण होऊन त्या झाडाला कणीस येऊन त्या कणसामध्ये 1000 दाणे तयार होऊन ते त्यांची प्रजात वाढवण्याचं काम करतात. आता ज्यावेळेस आपण सोयाबीनचं गुळी किंवा भुसा देतो त्यावेळेस त्याच्यातले आपण सोयाबीन काढून घेतलेलं असते आणि ते झाड वेस्टेज झालेलं असते, त्या झाडाचा आपण चारा म्हणून उपयोग घेतो. पण 100% ते चारा देणं एक चुकीची पद्धत आहे. त्यावर आपण अभ्यास जर केला तर मुरघासचं थोडक्यात असं होतं की ज्यावेळेस मक्याची लागवड केलेली असते आणि 70 ते 80 दिवसाच्या नंतर ती मका ज्यावेळेस चिकामध्ये असते, ती चिकामध्ये असलेली मका ज्यावेळेस आपण कट करतो तर तिच्यातले जे पोषक तत्व आहेत ते पोषक तत्व पूर्ण त्या मक्यामध्ये भरपूर असतात आणि जे आपण हवाबंद केल्याच्यानंतर ते त्या मक्यामध्येच दाबले जातात आणि नंतर आपण ओपन करून ज्यावेळेस जनावरांना देतो तर ती पूर्ण पोषक तत्वाने भरलेली मका असते, जी मका त्या जनावरांना भेटते आणि त्यातून जनावरांची दूध वाढ होते, जनावरांची तब्येत व्यवस्थिशीर राहते, जनावरांचं माझाचं चक्र व्यवस्थिशीर राहतं. त्याच्यानंतर ज्यावेळेस आपण कर्तन वेतन करतो त्यावेळेस ते जनावर एक वेळेस राहिल्याच्या नंतर भरत राहतं आणि येणारं जे वासरू आहे ते सुद्धा सुदृढ जन्माला येतं. आता माझ्या इथलाचा अनुभव जर सांगायचा म्हणलं माझ्या गोठ्यावरचा, तर मी गेल्या वर्षी 17 जूनला माझ्या इथे एक गाय येली होती 2022 रोजी. तर तीच गाय आज 14 जून 2023ला माझ्या गोठ्यावर येलेली आहे. ती गाय ज्यावेळेस येल्याच्या नंतर त्या गाईला आम्ही अशा TMR पद्धतीनं चारा देत होतो. तर त्यातून त्या गाईला 45व्या दिवशी पहिला माज आला. ते माज सोडून देऊन आम्ही 60व्या दिवशी ती गाय भरली. गाय भरल्याच्यानंतर एक वेळेस भरल्याबरोबरच ती गाय राहिली आणि ती गाय राहिले आणि 1 वर्षाच्या आत तिचं येत आपल्याला मिळालं आहे. म्हणजे ह्या मुरघास आणि ही चारा जी देण्याची पद्धत आहे या पद्धतीमुळे आपल्याला बऱ्यापैकी बेनिफिट झालेले आहेत. चाऱ्यावरच आपण अजून पुढच्या व्हिडिओमध्ये सखोल माहिती घेऊ, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होत जात आहे. आपल्याला या यूट्यूब चॅनलवर आणि दुसरे व्हिडिओ मिळण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्यानंतर नोटिफिकेशन दाबा आणि आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर पण करा. धन्यवाद.